आमच्याकडे UPVC फिटिंग, सॅनिटरी फिटिंग, बाथ फिटिंग, PVC फिटिंग आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक हुंबरमाळा. संपर्क 73 87 38 00 14 किंवा 83 29 800 365. काल दुपारी महामार्गावर वागदेत भीषण अपघात घडल्यानंतर क्रुझर चालक जागीच ठार झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा त्याच ठिकाणी काल रात्री 11 वाजण्याच्या सुमारास पुन्हा एकदा मोठा अपघात झालाय. या अपघातात कंटेनरने मॅक्स पिकअपला धडक दिली आहे. यात मॅक्स पिकअप मधील दोघे जण गंभीर जखमी झालेत. एकाच लेनवरून दोन्ही बाजूची वाहनं जात असल्यानं हा अपघात घडलाय. या अपघातात जखमींना वागदे ग्रामस्थांनी तातडीनं कणकवली उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केलंय. अपघातानंतर अपघातग्रस्त वाहनं ही महामार्गावरच असल्यानं वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान फ्लायओव्हर ब्रिजवरून आलेल्या मॅक्स पिकअपला टर्न घेत असताना कंटेनरची धडक बसल्याचं सांगितलं जातंय. वारंवार या ठिकाणी अपघात होत असताना देखील कोणतीच कारवाई न करणाऱ्या प्रशासनाच्या विरोधात देखील यावेळी तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.